टिपतायत बरं. इकडे विनय आहे, इकडे तेजस आहे. तेजस भेटतायत ना रे? आहेत का? कमीच आहात बघा. करदा एवढी भेटली, अजून झाली पण नाही आज. ही बघा करदा आता काढतायत. हाताला काटा लागेल रे. नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी बोरीखाली जातो. मी आहे, तेजस आहे आणि विनय या तिघच जाणार. ती मंडणगडला गेली तिघजण. तर आता तिकडे एक बोर आहे, तिथनं असं जाऊ, मी असं जाऊ आणि वरनं असं येऊ, इकडं रिटर्न घरी जाऊ. तर या. तर मित्रांनो, ही बघा बोर. ही पहिलीच बोर भेटताय रस्त्याला. पहिली हिच्या खाली जाता, बघूया काय आहेत. तेजच बघा पिशवी उचलला आणि काढला आणि खिशातनं निसा टाकला डायरेक्ट बोरी खाली. बघ आहेत काय बोर बघ. पहिली वरती एक कंजाल दिसत आहे. दाखव काय, दाखवा. कच्चा आहे काय? पडला तो पण हातात नाही. बघा तेजसला भेटलाय, तो पण एकच भेटलाय. अरे बोर तो काय भेटत नाही. आता इथनं त्या बोरी खाली, त्या बोरी खाली तिकडे चल खाली. चल आता खाली चल. या बोरीवर पण असतात बोरा. हे बघ काय पडलं पाहिजे ना, काही नाही ना पडले ते जाऊ काय. आता ती संपली. टाक सगळ्यांनी वाटायची. मग काय इतकं मला पाहायचं, अजून पाहायचंच नाही. नाही पण तर तिथल्या बोरी खाली काजू बघ किती आलाय. हे या. तर मित्रांनो, आता मी असं सरळ जातो. तिथे एक बोर आहे खाली, तिथनं डबल वरती जातो. तिथे एक बोर आहे, तुम्हाला दाखवतो आता बोरी. तर मित्रांनो, तर आलं बोरी खाली. हे बघा वरती बोरा दिसत आहेत. हे बघा बोरा आहेत. खाली काय एवढी दिसतच नाही. ही बघा बोकालतायत बघा. हा भेटला. दाखव दाखव. विनयने घेतला ना. हा बघ इथं पण आहे.
हे बघा इथंच एक बोर आहे वरती बुर्जाची बोर. त्याला बुर्जावरची बोर बोलतात इकडं. अबे इकडं पण आहेत तेजस. अबे इथं बाय. तर मित्रांनो जास्त काही व्हिडिओ दाखवत नाही. व्हिडिओला मोठी होईल म्हणून काही दाखवत नाही. ती बघा बुर्जावरची बोर. अशी बोलतात तिला बुर्जावरचीच बोर बोलतात. ही बाई ठेली बघ इतकी आहे घे. बोर भेटते माप. हे बघा पियाच आहे. हे बोर बघते जसे बघ पडली बघ. हवा काय कोणाला ठेव. चांगला आहे पाणी. हे बघा बोरे बघा. तोंड नको लावू साल्या. मग तोंड ठेवून लागतं. बोर उचलू नको आधी. त्याला हलू दे. नको ए त्याला बघा बोर बघा किती आहेत. घेऊन टाकू तिकडे पाणी. ते पण दे. तर मित्रांनो आता बोरीवर चढतोय. बोर हरवतो. तुम्ही पण या चढायला एक मदत करा. तुटला बिटला तर येईन खाली. आत कोण रे इकडं निष्ठवशील मला. काय नाही बोलली आता. मी हलवलीच नाही. तर मित्रांनो आता शुभमदा चढलेला आहे बोरीवर. आता बोर हलवल बघा. काय रे त्याच्यात हा ती बघा ती राहतो हलवू. हो हलव अजून हलव. काय हलव. तर मित्रांनो हे बघा टिपतायत बरं. इकडे विनय आहे. इकडे तेजस आहे. तेजस भेटतायत ना रे. आहेत. काय पडलाय. काट बघ काय टुकतायत. वरनं टपलं विन बोर मारीन. आहेत काय पडतात आता. काय रे तेजस एकटा गाणं बोलतस. जोरात बोलायचा. तर मित्रांनो बघा बसून वगैरे टिपता येते. कंटाळली वाटतं. बोर जितके तर कंटाळणार नाही. बोर नाही दाखव. सगळे काय काय कच्चे पण पिकले. कमीच आहात. खातोय इथं आहेत बघ. ये माल मेरा आहे. पाय देशील पाठीकडं. माहितीये मी बोर बघितली. ती बघा
हे बाई इकडं पण आहेत. त्याच्यात बघ बोकलत आलंय. अरे तिथली तरी टिपा. मित्रांनी बघा बरं. काढतो रे. टाक हे टाक. लालचे का तर मित्रांनो आता ह्या बोरीवर आलो. वरती तर दिसत आहेत एक एक पिकलेला. एक भेटला. हा बघ अजून एक. काय इथे दिसला रे. हाय जास्त नाही रे. विनयनी बघा किती जमवला. हिच्यावर नाही येत रे. ए बसू बिसू नको. अजून तिकडच्या 2 बोऱ्या घेऊ आणि बस करू आपण. लय मोठी व्हिडिओ होईल. चला तर मित्रांनो आता करदावत येईल बघा. फुलं पण झालीत. असं इथे झालेला कुठेतरी करवंद. हे बघा कुठे गेलं दिसत नाही. हे बघा बारके आहेत. हा बघा इथे काय. आलो. हे बघा हिला पण आहेत करवंद. बघा करदा आहेत रे. मित्रांनो हे बघा करदा पण झालेत. तर मित्रांनो ते पुढे गेलेत. ही बघा करदा एवढी भेटली. अजून झाली पण नाही यात. रानातला रानमेवा. अजून काय काय दिसतं बघूया आपण. इथं पण आहेत बघा करवंद. ही बघा इथं तर लयच मोठी मोठी आहेत. हे बघा
ही बघा. दिसली का मित्रांनो? काढू ना. हां. ते मित्रांनो ही बघा कर्दा आता काढतायत. हाताला काटा लागल रे. त्याच्याच बाजू बघून काढा. तर मित्रांनो बघा, रानात फिरलो का काहीतरी ना काय भेटतच. बॉटल घेऊन या पाहिजे होता. बॉटल आणू रिटर्न. काढवायला खाऊ का? खा खा बघ कशी लागतायत. आंबट. हां ती वरची काढ. काढतो ती. मोठी आहे. बघ इकडं पण आहे, जवळ जवळची काढा. तीच काढते जवळ जवळची. मोठी वरची आहे ती काढ. ती बघ 4 5 आहे 6 आहे. इकडे इकडे एकच फांदीला थांब. पकड बॉटल पकड बॉटल. सदर बघ इथं पण आहे. तर मित्रांनो ही बघा कर्द काढताय. तर मित्रांनो तुमच्याकडे करवंदाना काय बोलतात? कुठला नाव असला तर सांगा. आमच्याकडे करवंदच बोलतात. हे काटा लागेल ना. कुठे गेला? बैलात काय? बैल बसलाय. दिसतायत काय? मलाच नाही दिसत उन्हात आहो. कर्दा बघा किती भेटली. चला बोरा उचला. इकडं गाय आहे. तर मित्रांनो रानातलं रानमेवा रानात फिरल्यावरच भेटते. बसले बघा तिथे एक आहे. बैल आहे. काल नाही दिसली. काल पण फिरत होतो. त्या समोरच्या बोरीला 5-6 भेटली. ह्या बोरी वर नाही होती काय? पुढे जायचा का नाही तो सांग फक्त. नको काय रे. तर मित्रांनो आता बरोबर झाली बोलतात. ती बघा पिशवीत दुसऱ्या पिशवीत टाकताय तेच की बघा. ती बघा कर्दा पण बघा. तर मित्रांनो आता घरी जाता. तर मित्रांनो आता घरी जाता व्हिडिओ संपवता. जय हिंद जय भारत. जय भारत कुठे आहे ना भारत. जय हिंद जय भारत. तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओला काय करा शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. काय बोरं टिपतायस? हा भाई इथं 2 आहेत. इथं 2. बघा टिपतोय. चला आता बाय बाय टाटा. ऊन पण लय झालंय. चला.